अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। उन्हाळी सुट्टी हा अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय। अशा उन्हाळी सुट्टीनिमित्त अनेकांची पावलं विविध पर्यटन स्थळांकडे वळतात, पण त्यातही गावाकडे आणि प्रामुख्याने कोकणकडे जाणाऱ्यांचा आकडा मात्र मोठा असतो। याच प्रवासी संख्येकडे पाहता कोकण रेल्वे प्रशासनाने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय। प्रवाशांची वाढती गर्दी पाहता हा आकडा विभाजित करण्यासाठी आणि प्रवाशांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी मध्य रेल्वेच्या साथीने कोकण रेल्वे मार्गावर उन्हाळ्यात विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत। यासाठीची सविस्तर माहिती रेल्वे विभागाने जारी केली आहे। त्यानुसार मध्य आणि कोकण रेल्वे मार्गावर CSMT करमाळी CSMT विशेष साप्ताहिक रेल्वे गाडी धावणार आहे। छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अर्थात CSMT ते करमाळी विशेष साप्ताहिक 10 एप्रिल ते 5 जून पर्यंतच्या काळात दर गुरुवारी CSMT हून रात्री 12:20 सुटेल। ही रेल्वे गाडी याच दिवशी दुपारी 1:30 पर्यंत करमाळी इथं पोहोचेल। करमाळी ते CSMT विशेष साप्ताहिक वरील रेल्वेच्याच निर्धारित दिवसांमध्ये धावणार असून दर गुरुवारी दुपारी 1:15 ती करमाळीवरून निघेल आणि ही रेल्वे गाडी दुसऱ्या दिवशी रात्री 3:45 CSMT ला पोहोचेल। वरील दोन्ही गाड्या 22 डबांच्या असतील असं सांगण्यात येत आहे। लोकमान्य टिळक टर्मिनस ते करमाळी विशेष रेल्वे गाडी लोकमान्य टिळक टर्मिनस ते करमाळी दरम्यान 10 एप्रिल ते 5 जून पर्यंत दर गुरुवारी लोकमान्य टिळक टर्मिनस मधून रात्री 10:15 सुटेल। गाड्यांचं वेळापत्रक पाहता रेल्वेच्या अधिकृत तिकीट आरक्षण प्रणालीच्या माध्यमातून प्रवाशांना तिकीट काढता येणार आहे। यामुळे कोणतीही गैरसोय टाळण्यासाठी आताच प्रवासाच्या तारखा ठरवा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।